दक्षिण गोवा जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आहे। त्या निवेदनातून आमची मागणी आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या संदर्भात काँग्रेसने हल्लीच म्हणजे काल परवाच भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी काँग्रेस सेवा दलचे एक प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि या प्रशिक्षण शिबिरामध्ये एक पुस्तिकाचं सर्वत्र वितरण करण्यात आलं। तर या पुस्तकाचा थोडा अभ्यास केला तर या पुस्तकामध्ये जे लिखाण केलेलं आहे तर ते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संदर्भात अत्यंत खालच्या पातळीला जाऊन अशा प्रकारचं लिखाण त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे। त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगतो। त्यामध्ये उल्लेख केलेला आहे की पंडित नथुराम गोडसे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यामध्ये समलैंगिक संबंध होते असा धादांध खोटा असा उल्लेख त्या पुस्तकामध्ये केला आहे। त्याचबरोबर वयाच्या 12व्या वर्षी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मशिदीवर दगडफेक केली होती अशा प्रकारचं एक विधान त्यामध्ये आहे। आणि त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर अल्पसंख्याकांच्या महिलांवर बलात्कार करण्यासाठी हिंदूंना उत्तेजित करत होते अशा प्रकारचं विधानं ह्या पुस्तकामध्ये केली आहे। खरं तर ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपलं संपूर्ण आयुष्य या देशाच्या सेवेसाठी वाहिलं तर त्यांच्याविषयी अशा प्रकारचा उल्लेख आज काँग्रेसच्या अशा प्रकारच्या पुस्तकांमधून केला जातो। आणि ही काही पहिलीच वेळ नाही, काँग्रेसने यापूर्वी देखील अनेक वेळा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संदर्भात अशा प्रकारची विधानं करणं, अगदी हेच नाही तर दिल्लीमध्ये काँग्रेसच्या युथ स्टुडंटच्या कमिटीने तिथल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला चपलांचा हार घातला होता, त्यांच्या चेहऱ्यावर छाई फासण्याचा प्रयत्न केला होता। त्यामुळे त्यांची नीती सातत्याने पुढे लक्षात येते की कशा पद्धतीने त्यांचा सावरकर देश आहे तो दिसून येतो। त्यामुळे या ठिकाणी या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि सरकारकडे मागणी करतो की हे पुस्तकाचं लिखाण करणारे जे कोणी लेखक आहेत तर त्यांच्यावर कठोर अशी तत्परतेने कारवाई करण्यात यावी। त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सन्मान तो कधी मिळेल तर त्यांना आज स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा अशा प्रकारची मागणी आज या माध्यमातून करतो। आणि गोवा सरकारला देखील या संदर्भातलं आम्ही निवेदन देतो की गोव्यातही अशा प्रकारच्या पुस्तकांवर त्वरित बंदी घालण्यात यावी। नमस्कार।